नमस्कार, खमंग किचन्समध्ये आपले स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण मसालेदार शिमला मिरची. त्यासाठी लागणारे मी इथे 3 शिमला मिरची घेतलेली आहेत. इथे आपण तेल घेतलेले आहे, बेसन, तांदळाचा पीठ, लाल तिखट आणि मीठ. शिमला मिरची स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यात आपण कापून घेऊया. अशा प्रकारे कापून घ्यायचे. त्यातनं बी काढून टाकूया. आपण असं लांबसरच कापून घेणार आहोत. हे मध्ये आपण काढून टाकणार आहोत. अशा प्रकारे आपण सगळे मिरची कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कापून घेतलेले आहेत. आता इथे आपण मीठ घेणार आहोत. लाल तिखट, हे मिक्स करून घ्यायचे. लाल तिखट आणि मीठ घेतल्यानंतर यात आपण तेल मिक्स करणार आहोत. थोड्या प्रमाणात तेल चांगलं मिक्स करून घ्यायचे. छान झाल्यानंतर आपण प्रत्येक मिरचीला लावून घेणार आहोत. अशा प्रकारे लावायचे. सगळ्या मिरचीला आपण लावून घेऊया. अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्यांना मसाला लावून घेतलेला आहे. आपण आता इथे चण्याचं पीठ घेणार आहोत. त्यात तांदळाचं पीठ घेतल्यानंतर थोडं कुरकुरीत होण्यास मदत होते. इथे मीठ कमी वापरणार आहोत का आपण मसाल्यात वापरलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ कमी प्रमाणात वापरणार आहोत. लाल तिखट, छान मिक्स करून घ्यायचे. आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. पीठ लावून घ्यायचं आहे प्रत्येक मिरचीला. अशा प्रकारे आपण पीठ लावून घेणार आहोत. जे शिमला मिरची खात नाहीत त्यांनी अशा प्रकारे केल्यानंतर ते नक्कीच खातील.
अशा प्रकारे आपण सगळ्या मिरच्या मसाला लावून घेतलेला आहे. आपलं पॅन गरम झालेलं आहे, त्यात तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आपण आता मिरची सोडून घेऊया. एक एक या प्रकारे आपण ठेवणार आहोत. गॅस बारीक करूनच आपण हे ठेवणार आहोत. अशा प्रकारे सगळ्या मिरची ठेवून घ्यायची आहे. आपण सगळी मिरची याच्यात ठेवलेली आहे. गॅस बारीक करूनच ठेवणार आहोत. त्यावर झाकण ठेवून घेऊया. एक 2 ते 3 मिनिटं आपण झाकण ठेवणार आहोत. आपले साधारण 2 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता याच्यात कलर चेंज झालेला आहे. आपण वरून थोडंसं तेल सोडून घेऊया. आता आपण प्रत्येक मिरची पलटी करून घेऊया. अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आहे. आपण या प्रकारे सगळ्या उलट्या करून घेतलेल्या आहेत. थोडा वेळ आपण असे शिजून देणार आहोत. आता आपले 2 मिनिटं झालेली आहेत. मिरची पलटून घेऊया. आपली मिरची अशा प्रकारे झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान मसालेदार अशी तयार झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर कळवा. तसेच चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.